एक राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी घटना आज या ठिकाणी समोर येते। आज वेंगुर्ला तालुक्यातील जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, म्हणजे शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी आपण आपल्या पक्षाकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचा आज निर्णय जो आहे तो मासिक सभेत, जी शिवसेना पक्षाची मासिक सभा होती वेंगुर्ला तालुका, या मासिक सभेमध्ये त्यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे। मात्र हा अचानक त्यांनी जो निर्णय जाहीर केला त्याच्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चेला उधाण आलेलं आहे किंवा आपण खळबळ उडाली आहे असंच म्हणता येईल त्याला। कारण अचानक यावेळी जर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत या ठिकाणी शिवसेना पक्षाने यश मिळवलेलं होतं, पंचायत समितीसुद्धा चांगल्या जागा ह्या शिवसेना पक्षाकडे आलेल्या होत्या आणि त्यानंतर जो या ठिकाणी निर्णय सचिन वालावलकर यांच्यामार्फत घेण्यात आलेला आहे। आज जी शिवसेना पक्षाची वेंगुर्ले तालुक्याची जी सभा होती, जी मासिक बैठक होती, या बैठकीत आज जे नवनिर्वाचित पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सदस्य होते, जे निवडून आलेले आहेत, त्यांचा सत्कार हा जाहीर करण्यात आलेला होता आणि या सत्काराच्याच वेळी आपल्या भाषणामध्ये सचिन वालावलकर यांनी आपण शिवसेना पक्षाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलेलं आहे। मात्र दीपक भाईंचा कार्यकर्ता म्हणून किंवा शिवसैनिक म्हणून कायमच आपण राहणार, यावेळी बोलताना त्यांनी आपल्या भाषणामध्ये ज्यावेळी पक्षाला यश मिळतं किंवा ज्यावेळी पक्षाला काही जागांवर अपयश मिळतं त्यावेळी अनेक गोष्टी कानावर येतात किंवा आपण ज्यावेळी एखादं पक्षासाठी काम करतो त्याच्यानंतर ज्या गोष्टी कानावर येतात त्याचा खूप त्रास होतो, असं सुद्धा या ठिकाणी आपल्या भाषणात त्यांनी सांगितलेलं आहे। त्यामुळे पक्षांतर्गत काही गोष्टींमुळे त्यांनी हा निर्णय घेतला असल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी समोर येते। त्यांनी हा राजीनामा नेमक्या कोणत्या कारणासाठी जाहीर केला ही कारणं त्यांनी अद्यापपर्यंत आपल्या भाषणामध्ये जरी स्पष्ट केली नसली तरी हा निर्णय घेण्यामागे मोठी कारणं या ठिकाणी असल्याची चर्चा सुद्धा आहे। याबाबत अनेक त्या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी त्या बैठकीत होते, त्यांनी सचिन वालावलकर यांना समजावण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मात्र ते आपल्या निर्णयावर आपण ठाम असल्याची त्यांची भूमिका आहे। याबाबत आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा त्यांना दूरध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र आपल्या निर्णयावर ते ठाम असल्याचं त्यांनी या ठिकाणी सर्वच कार्यकर्त्यांना जाहीर केलेलं आहे। आपण एक कार्यकर्ता म्हणून नेहमीच आपली सर्वांना साथ असेल, मात्र पक्षाची जी जबाबदारी आहे ती यापुढे सांभाळायला आपल्याला शक्य नसल्याचं किंवा यापुढे आपण काही कारणास्तव हा राजीनामा देत असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे। या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपण सुद्धा या ठिकाणी जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख होते सुनील मोरजकर यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये जाहीर केले, जर सचिन वालावलकर राजीनामा देत असतील तर आपण सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा हा पक्षाकडे देत असल्याचं त्यांनी सुद्धा जाहीर केलं। अनेक पदाधिकाऱ्यांनी सुद्धा जर तुम्ही या ठिकाणी नसाल तर आम्ही सुद्धा राजीनामे देऊ असं सुद्धा या ठिकाणी बैठकीत या ठिकाणी आपली भूमिका मांडली, मात्र आपण आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं सचिन वालावलकर यांनी सांगितलेलं आहे। जो हा राजीनामा देण्याचा निर्णय त्यांनी अचानक का जाहीर केला ही कारणं त्यांनी अद्यापपर्यंत नेमकी काय कारणं असतील ही स्पष्ट केली नसली तरी त्यांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे की ज्यावेळी एखाद्या निवडणुकीमध्ये किंवा पक्षासाठी काम करताना ज्यावेळी काही अपयश येतं किंवा काही निर्णय घ्यावे लागतात त्या निर्णयामध्ये ते निर्णय घेताना अशा प्रकारचे निर्णय घेताना या ठिकाणी पक्षाकडून त्यानंतर बरेचशा गोष्टी कानावर येतात, पक्षांतर्गत बऱ्याचशा गोष्टी कानावर येतात किंवा बरेचसे आरोपही होतात। मात्र या सर्व सामना करताना जी खांद्यावर आपण जबाबदारी घेतली होती ती आपल्याकडून पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याच्यानंतर आपल्याला पक्षासाठी काम करणं शक्य नसल्याचं त्यांनी आपल्या भाषणात जाहीर केलेलं आहे। निश्चितच या ठिकाणी वरिष्ठांकडून त्यांना त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जात आहे, मात्र आपल्या निर्णयावर ठाम असल्याचं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे। हा निर्णय घेतल्यानंतर तात्काळ आमदार दीपक केसरकर यांनी सुद्धा त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी आपला निर्णय हा ठाम असल्याचा निर्णयावर त्यांनी सांगितलेलं आहे आणि दरम्यान ते या बैठकीत सुद्धा हा निर्णय घेताना अतिशय भावूक झालेले होते। यानंतर सुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यावेळी सुद्धा ते अतिशय भावूक झालेल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं। यामुळे ही निश्चितच राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी ही घटना आहे, कारण वेंगुर्ले तालुका शिवसेनेचा जर विचार केला तर वेंगुर्ले तालुका शिवसेनेची संपूर्ण भिस्त ही सचिन वालावलकर यांच्यावर होती। अनेक मागच्या निवडणुकी असतील किंवा अनेक गोष्टी असतील शिवसेनेच्या
या सर्वच त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, ते या ठिकाणी वेंगुर्ल्यात काम करत होते. अनेक निर्णयसुद्धा सचिन वालवलकर यांनी काही पदाधिकाऱ्यांच्या हिताचे निर्णयसुद्धा या ठिकाणी घेतलेले होते आणि अचानक अशा प्रकारच्या निर्णयामुळे सर्वच पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आहेत ते संभ्रमात आहेत. नेमका का निर्णय घेतला असावा, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महायुतीला अपेक्षित यश वेंगुर्ले तालुक्यात मिळालं. महायुतीचे मुख्य समन्वयक किंवा महायुतीचे मुख्य नेते म्हणून ते वेंगुर्ल्यात या ठिकाणी काम करत होते. भाजपचे या ठिकाणी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी असतील, त्याचनंतर भाजप तालुकाध्यक्ष असतील किंवा या ठिकाणी सचिन वालवलकर असतील, महायुतीच्या विविध प्रकारच्या निर्णयामध्ये या ठिकाणी त्यांनी बैठका घेऊन हे निर्णय घेतलेले होते आणि अचानक अशा प्रकारे महायुतीला पंचायत समितीमध्ये चांगलं यश मिळालेलं असताना किंवा निर्विवाद महायुतीची सत्ता ही पंचायत समितीवर आलेली असताना अशा प्रकारचा अचानक निर्णय घेणं यामध्ये सुद्धा याच्यामुळे सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी संभ्रमात असल्याचं चित्र आहे. मात्र नेमकं काय राजीनाम्याचं कारण आहे हे अद्यापपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. मात्र भाषणात त्यांनी आपले अनेक मुद्दे हे स्पष्ट केलेले आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.